Hello friends, so we are up to trigonometry. Angles and its measurement चा पार्ट झालेला आहे आणि आता आपण त्याच्या नेक्स्ट पार्ट थोडासा सुरुवात करणार आहोत. साइन कन्व्हेन्शन्स, ट्रिग्नोमेट्रिक रेशोज युजिंग युनिट सर्कल अँड सो ऑन. तर त्याआधी मी तुमचा मॅथमॅटिक्स टीचर सागर पवार. तुम्हाला काही कमेंट्स असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता. तुमचे डाऊट क्लिअरन्स होईल. आता आपण नेक्स्ट पार्टवर जाऊया, ट्रिग्नोमेट्री. सो ट्रिग्नोमेट्रीचा त्यातला पहिला पार्ट, ट्रिग्नोमेट्रिक रेशोज. युजिंग सर्कल. आता काय करूया की समजा हा ओरिजिन आहे, हा एक्स ॲक्सिस, हा वाय ॲक्सिस आणि इथे एक पॉइंट आहे पी एक्स कॉमा वाय. तो जर पॉइंट मी जोडला तर इथे एक अँगल तयार झाला तुमचा थीटा. मग मी काय केलं, याला असं इकडे जोडला तर हा झाला तुमचा राईट अँगल, म्हणजे परपेंडिक्युलर ड्रॉ केला इथे पासून. हे जे डिस्टन्स आहे तुमचं ते असते एक्स, हे जे डिस्टन्स असते ते तुमचं असते वाय, आणि हे जे डिस्टन्स असते ते तुमचं असते आर. सो नाव याच्यापासून जर मी एक सर्कल तयार केला तर ह्या सर्कलवरच्या प्रत्येक पॉइंट साठी रेडियस तीच असणार आहे, फक्त बदलणार कोण आहे, एक्स आणि वाय. किंवा ही रेडियस जर अशी वाढवली आपण आणि हा पॉइंट इथं घेतला आणि इथं परपेंडिक्युलर टाकला तर ह्या पॉइंटचे येणारे रेशोज आणि ह्या पॉइंटचे असणारे रेशो सगळे काय असणार आहे, तुमचे सेम असणार आहे. म्हणजे आता ह्या लाईनवरचे जेवढे पॉइंट येतील इथून पुढे इन्फिनिटी पर्यंत त्या प्रत्येक पॉइंटचे ट्रिग्नोमेट्रिक रेशो तुमचे सेम असतील. जसं की हा जो तुमचा राईट अँगल ट्रायंगल झालाय त्याच्यामध्ये साइन थीटाची व्हॅल्यू असणार आहे अपोजिट अपॉन हायपोटेनियस. अपोजिटला तुमचा y आहे, हायपोटेनियसला r आहे. सो साइन थीटा इज y बाय r. कॉस थीटा होईल तुमचा x बाय r. tan थीटा होईल तुमचा y बाय x. आता ह्याच्यावरून कोसेक थीटा तुमचा होईल r बाय y. सेक थीटा होईल r बाय x आणि कॉट थीटा होईल x बाय y. सो दीज आर ट्रिग्नोमेट्रिक रेशोज ऑफ दिस थीटा. सो इथून किती जरी वाढवली लाईन तर थीटा तुमचा काय राहणार आहे, सेमच राहणार आहे, फक्त पॉइंट तुमचा चेंज होणार आहे. ज्या पद्धतीने तुमचा x कोऑर्डिनेट चेंज होईल त्याच पद्धतीने तुमचा y कोऑर्डिनेट चेंज होईल. त्याच्यामुळे हे सगळे ट्रिग्नोमेट्रिक रेशो ह्या रे वरती सगळ्यांची व्हॅल्यू काय राहणार आहे, सेम. रिझन बिहाइंड दॅट इज थीटा तुमचा चेंज होत नाही. मग तुम्ही अँगल चेंज केला तर तुमचा काय चेंज होतोय, थीटा. त्यामुळे आपण काय करूया की सगळे पॉइंट्स पकडण्यापेक्षा एक रेस पकडूया, त्या रेवरची आपण काय काढू शकतो, सगळे ट्रिग्नोमेट्रिक रेशो काढू शकतो. आता हायपोटेन्यूस पायथागोरसचा जर त्याचा वापर केला तर r² x² y² हा एक त्याच्यामध्ये फॉर्म्युला तयार होईल. सो दीज आर ट्रिग्नोमेट्रिक रेशोज युजिंग सर्कल. साइन ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स इन क्वाड्रंट्स. सो आपण आता पहिली चर्चा करूया फर्स्ट क्वाड्रंट. ठीक आहे. सो हा एक पॉइंट पकडला P x, y हे त्याचे कोऑर्डिनेट आहे. तर x पण तुमचा कसा कोऑर्डिनेट आहे, पॉझिटिव्ह कोऑर्डिनेट आहे. y पण कसा कोऑर्डिनेट आहे, पॉझिटिव्ह. ठीक आहे. आता ही जी रेडियस असणार आहे, रेडियस त्या सर्कलची, दॅट विल बी r. दिस इज युअर y and this is your x. मग जर मी सर्कल काढला, सर्कल काय आता नेसेसरी नाही, फर्स्ट क्वाड्रंटचं फक्त चर्चा करत आहोत. हा थीटा तुमचा. सो साइन थीटा काय असणार आहे तुमचा, y बाय r. सो y काय तुमचा पॉझिटिव्ह, r काय तुमचा पॉझिटिव्ह अपॉन पॉझिटिव्ह, फायनली काय आलं तुमचं पॉझिटिव्ह. सो साइन थीटा काय झालं तुमचा पॉझिटिव्ह. कॉस थीटाचा फॉर्म्युला काय तुमचा x बाय r. सो x कसं आहे तुमचं पॉझिटिव्ह, कारण फर्स्ट क्वाड्रंट आहे. r पण तुमचं पॉझिटिव्ह. सो फायनली हे पण तुमचं काय होणार आहे पॉझिटिव्ह. साइन पॉझिटिव्ह, कॉस पॉझिटिव्ह,
टॅनचा फॉर्म्युला काय असतो साइन अपॉन कॉस, मग ते पण काय होणार आहे तुमचं पॉझिटिव्ह. साइनच्या उलट कोण असते कोसेक, सो कोसेक थिटा याच्या उलट करतोय म्हणजे हे वरती जाणार हे खाली जाणार, पण शेवटी हा पण काय राहणार आहे तुमचा पॉझिटिव्ह. हा पॉझिटिव्ह म्हणून सेक पण पॉझिटिव्ह आणि टॅन पॉझिटिव्ह म्हणून कॉट पण पॉझिटिव्ह. सो इन फर्स्ट क्वाड्रंट all trigonometric ratios are positive. सो इथला पॉइंट आहे पी एक्स कॉमा वाय. सो कधी पॉइंट तुमचा इथं असेल सेकंड क्वाड्रंट मध्ये पी एक्स कॉमा वाय, कधी पॉइंट इथं असेल थर्ड क्वाड्रंट मध्ये पी एक्स कॉमा वाय, कधी पॉइंट तुमचा इथं असेल पी एक्स कॉमा वाय. सो नाउ वी विल स्टडी रेशो आणि इकडे आहे तुमचा क्वाड्रंट. फर्स्ट क्वाड्रंट, सेकंड क्वाड्रंट, थर्ड क्वाड्रंट आणि फोर्थ क्वाड्रंट. याच्यामध्ये रेशो कुठले कुठले असतात आपल्याकडे साइन, कॉस, टॅन, कोसेक, सेक, कॉट. तर फर्स्ट क्वाड्रंटचा आपलं काय आलं पॉझिटिव्ह आलं, हा पण पॉझिटिव्ह, आपण पॉझिटिव्ह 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 सगळे ऑल पॉझिटिव्ह. ठीक आहे. सेकंड क्वाड्रंटचा विचार केला तर आता इथे मी शेजारी फॉर्म्युला लिहितो. हे y बाय r, हा x बाय r, हा y बाय x, हा r बाय y, हा x बाय y, r बाय x आणि हा कॉट काय असणार तुमचा x बाय y. सेकंड क्वाड्रंट मध्ये काय असते बघा तुमचा x जो असतो तो काय असतो निगेटिव्ह असतो, y काय असतो तुमचा पॉझिटिव्ह असतो. r हा नेहमी डिस्टन्स आहे त्यामुळे ते नेहमी काय राहणार आहे तुमचं पॉझिटिव्ह राहणार. सो y बाय r सेकंड क्वाड्रंट बघा y बाय r, y तुमचा काय पॉझिटिव्ह, r पण तुमचा काय पॉझिटिव्ह, सो पॉझिटिव्ह अपॉन पॉझिटिव्ह अगेन काय झालं तुमचं पॉझिटिव्ह. cos थिटा x बाय r, x तुमचं निगेटिव्ह म्हणजे जिथे जिथे x असणार आहे तिथे तिथे तुमचं निगेटिव्ह येणार आहे. कुठं कुठं x आहे, इथे एक x आहे निगेटिव्ह, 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 म्हणजे हे दोघं मात्र फक्त पॉझिटिव्ह. थर्ड क्वाड्रंटचा विचार केला तर दोघं पण निगेटिव्ह, x पण निगेटिव्ह आणि y पण निगेटिव्ह. सो y निगेटिव्ह, r पॉझिटिव्ह निगेटिव्ह, x निगेटिव्ह, r पॉझिटिव्ह निगेटिव्ह, y निगेटिव्ह, x निगेटिव्ह, हे आलं तुमचं पॉझिटिव्ह. r पॉझिटिव्ह, y निगेटिव्ह निगेटिव्ह, पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह पॉझिटिव्ह. ठीक आहे. फोर्थ क्वाड्रंटचा विचार केला तर x पॉझिटिव्ह असतो, y निगेटिव्ह असतो, म्हणजे y जिथे जिथे आहे तिथे तिथे निगेटिव्ह आहे. निगेटिव्ह आपण पॉझिटिव्ह निगेटिव्ह, पॉझिटिव्ह आपण पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आपण पॉझिटिव्ह निगेटिव्ह, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. ओ तुमचा निगेटिव्ह y आहे ना, सो निगेटिव्ह आपण पॉझिटिव्ह बरोबर. सो पॉझिटिव्ह आपण निगेटिव्ह निगेटिव्ह, पॉझिटिव्ह आपण पॉझिटिव्ह, हा पॉझिटिव्ह आणि परत हा तुमचा x अपॉन y काय होणार तुमचा निगेटिव्ह. सो याचा सारांश काय की फर्स्ट क्वाड्रंट ऑल पॉझिटिव्ह, फर्स्ट क्वाड्रंट मध्ये काय ऑल पॉझिटिव्ह. सेकंड क्वाड्रंट मध्ये कोण पॉझिटिव्ह साइन आणि कोसेक, सो ह्याच्यामध्ये साइन आणि कोसेक पॉझिटिव्ह, बाकी सगळे निगेटिव्ह, लिहिलेले नाही ते निगेटिव्ह. थर्ड क्वाड्रंटचा विचार केला तर टॅन आणि कॉट पॉझिटिव्ह, सो टॅन आणि कॉट पॉझिटिव्ह. आणि फोर्थ क्वाड्रंटचा कॉस आणि सेक पॉझिटिव्ह, सो कॉस आणि सेक पॉझिटिव्ह. सो याला लक्षात ठेवण्यासाठी त्याचे पहिले पहिले अक्षर लक्षात ठेवलं जातं. ए साइन म्हणले की लगेच कोसेक पण आला, टॅन म्हटले की कॉट आला आणि कॉस म्हटले की सेक आला. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. साइन पॉझिटिव्ह असेल तर कोसेक पण पॉझिटिव्ह असणार, टॅन पॉझिटिव्ह असेल तर कॉट पण पॉझिटिव्ह असणार, कॉस पॉझिटिव्ह असेल तर सेक पण पॉझिटिव्ह असणार. ठीक आहे. सो याला लक्षात ठेवलं जातं. अलाउ स्टुडंट्स टू कॉपी, allow students to copy. So A for all
एस फॉर साइन, साइन म्हणलं की लगेच कोसेक आला. टी फॉर टॅन, टॅन म्हणले की कॉट आला. आणि सी फॉर कॉस, कॉस म्हणले की सेक आला. अलाउ स्टुडंट्स टू कॉपी किंवा ऍड शुगर टू कॉफी. सेम ASTC. तुम्हाला जे काय लक्षात ठेवायचे ते तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे जर अँगल तुमचा फर्स्ट क्वाड्रंट मध्ये असेल तर त्याचे सगळे ट्रिग्नोमेट्रिक रेशो हे पॉझिटिव्ह असतात. अँगल तुमचा जर सेकंड क्वाड्रंट मध्ये असेल तर तुमचा साइन आणि कोसेक पॉझिटिव्ह असतं. अँगल तुमचा थर्ड क्वाड्रंट मध्ये असेल तर तुमचा टॅन आणि क्वाट पॉझिटिव्ह असतो. बाकी सगळे निगेटिव्ह. बाकी सांगत नाहीये म्हणजे सगळे काय असतात तुमचे निगेटिव्ह असणार आहे. फोर्थ क्वाड्रंट मध्ये तुम्ही असाल तर कॉस आणि सेक पॉझिटिव्ह असतं. बाकी सगळं काय असतं तुमचं निगेटिव्ह असतं. सो हे साइन कन्व्हेन्शन्स लक्षात राहणं अतिशय गरजेचं आहे. ह्याचे उपयोग आपल्याला फार होणार आहे. कारण आपण याला काय करणार, रोटेट करणार. सो अँगलला रोटेट केलं 30 डिग्री झालं इथपर्यंत फर्स्ट क्वाड्रंट, इथून गेला सेकंड क्वाड्रंट, इथं झाला थर्ड क्वाड्रंट. इथं बघा 180च्या पुढचा अँगल होतो, इथं 270च्या आसपास, इथं 360च्या अबोवचा अँगल, परत असं वाढत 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 जातं. आपण 1000 अँगल 1000 डिग्रीचा सुद्धा आपण काय काढू शकतो, ट्रिग्नोमेट्रिक रेशोज आपण काढू शकतो युजिंग दिस साइन कन्व्हेन्शन्स. सो वी मस्ट रिमेंबर दिस ऑल साइन कन्व्हेन्शन्स. रेंज ऑफ साइन थीटा अँड कॉस थीटा. सो एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे आपल्याला की साइन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1. ही आयडेंटिटी आपल्याला माहिती आहे. दोन स्क्वेअर्सची बेरीज 1 आहे म्हटल्यानंतर हा साइन स्क्वेअर थीटा हा सुद्धा 1 पेक्षा लहान किंवा 1 पाहिजे, किंवा हा कॉस स्क्वेअर थीटा हा 1 पेक्षा लहान किंवा 1 पाहिजे. स्क्वेअर रूट घेतल्यावर काय होतं बघायचं, साइन स्क्वेअर थीटा इज लेस दॅन 1 और ग्रेटर दॅन इक्वल टू -1. हो, स्क्वेअर रूट साइन थीटा. रिझन बिहाइंड दॅट इज -1 चा स्क्वेअर किती होतो तुमचा, पॉझिटिव्ह 1. हे तुम्हाला थोड्या दिवसांनी आपोआप समजेल, कारण ह्याच्यावरची आपण गणित भरपूर घेणार आहे. आता मी हा कन्सेप्ट सांगण्यात वेळ घालवणार नाही, कारण हा कन्सेप्ट सांगत बसलो तर फार वेळ जाईल. सो मी फक्त आता वी विल स्टिक टू दिस ओनली. नेक्स्ट, सिमिलरली ह्याचं पण स्क्वेअर रूट घेतल्यावर कॉस थीटा इज लेस दॅन इक्वल टू 1 आणि ग्रेटर दॅन इक्वल टू -1. सो साइन थीटाची आणि कॉस थीटाची रेंज काय, -1 to 1, -1 to 1. याचा अर्थ काय की साइन कोणत्याही अँगलचा तुम्ही जर साइन घेतला तो 1 च्या पुढे जाणार नाही, आणि त्याच पद्धतीने कोणत्याही अँगलचा साइन घेतला तर तो -1 च्या खाली जाणार नाही. -1 पेक्षा मोठा असणार आणि 1 पेक्षा छोटा असणार. साइनची व्हॅल्यू, साइनची कुठल्याही साइनची आणि कुठल्याही कॉसची व्हॅल्यू, कोणत्याही अँगलच्या साइनची आणि कॉसची व्हॅल्यू ही 1 पेक्षा लहान आणि -1 पेक्षा मोठी असणार आहे, -1 to 1 च्या मध्ये असणार आहे. सो ह्याला मी trigonometric ratios of specific angles. आता आपल्याला फॉर्म्युला माहित झाले, sin थीटा इज इक्वल टू काय आहे, y बाय r. cos थीटाचा फॉर्म्युला काय आहे, x बाय r. tan थीटाचा फॉर्म्युला काय आहे, y बाय x. कोसेक थीटाचा फॉर्म्युला काय आहे, r बाय y. सेक थीटाचा फॉर्म्युला काय आहे, r बाय x. आणि कॉट थीटाचा फॉर्म्युला काय आहे, x बाय y. हे आपल्या सगळ्यांना माहित झालं. मग आता मी पहिला अँगल घेतो 0 डिग्री. सो 0 डिग्री म्हटल्यानंतर ही रे जी आहे तिला मूव्ह करायचं नाही. सो हा पॉइंट झाला तुमचा P 1,0. आपण युनिट सर्कलचा विचार करूया. युनिट सर्कल म्हणजे ज्याची रेडियस किती आहे, 1. सो रेडियस 1 आहे आणि x कोऑर्डिनेट पण किती आहे, 1. हा तुमचा x आहे, हा y आहे आणि हा तुमचा कोण आहे, r. सो पहिला आपण शोधूया साइन थीटा. सो साइन थीटा काय तुमचा y बाय r. सो 0 बाय 1 दॅट इज 0. सो साइन 0 इज 0. cos 0 बघूया. cos 0, cos चा फॉर्म्युला काय, x बाय r. सो 1 बाय 1 अगेन इट इज 1. tan 0 sin बाय cos 0 बाय 1 0. कोसेक 0. आता लक्ष द्या, 0 म्हणजे काय असतं, 0/1. 1/0 इज नॉट डिफाइंड. इन्फिनिटी होत नाही, नॉट डिफाइंड होत. सेक 0
1 चा रेसिप्रोकल 1 आणि cot 0 त्याचा रेसिप्रोकल अगेन नॉट डिफाइंड. So here are trigonometric ratios of 0 degree. Next we go to 90 degree. So 90 degree म्हटल्यानंतर हा पॉइंट तुमचा इथं आला P 0,1. रेडियस तुमची अगेन किती राहिली 1च राहिली कारण हा सर्कल असा असणार आहे. ठीक आहे. मग आपण एकदा 0 डिग्रीचे काढणार, एकदा 90 डिग्री, एकदा 270 डिग्री, एकदा 360 डिग्री. ठीक आहे. सो sin 90 साइनचा फॉर्म्युला काय y/r. आता x कोण आहे तुमचा, हा x आहे आणि हा कोण आहे तुमचा y आणि ही रेडियस जी आहे ती किती तुमची 1. सो r = 1. सो पहिला फॉर्म्युला काय y/r. सो 1/1 अगेन 1. cos 90 cos चा फॉर्म्युला काय x/r 0/1 0. tan 90 1/0 इट इज नॉट डिफाइंड. चला कुठल्याही संख्येच्या डिनोमिनेटरला 0 0 आला तर ती नॉट डिफाइंड असते. ठीक आहे. कोणत्याही संख्येच्या डिनोमिनेटरला जर 0 आला तर ते काय असतं तुमचं नॉट डिफाइंड असतं. सो 90 डिग्री. आता तुम्ही ह्याच्यावर मला सांगू शकता कोसेक किती येणार तुमचा, कोसेक 90 ह्याचा रेसिप्रोकल हे काय नाही म्हणजे 1/1, हे काय नाही म्हणजे 0/1. नॉट डिफाइंड म्हणजे 1/0 लक्षात ठेवा. सो 1/1 चा रेसिप्रोकल 1. सेक 90 0/1 चा रेसिप्रोकल 1/0. सो ते काय होणार तुमचं नॉट डिफाइंड. cot 90 नॉट डिफाइंड म्हणजे काय असतं आपल्याकडे 1/0 नॉट डिफाइंड. सो 1/0 चा रेसिप्रोकल 0/1. सो दिस इज 0. सो 0 डिग्री आणि 90 डिग्रीचे आपण ट्रिग्नोमेट्रिक रेशो काढलेले आहेत. Now next is 180 डिग्री. सो 180 डिग्री म्हटल्यावर पॉइंट इथं आला. हा युनिट सर्कलच घेतो आपण दरवेळेस, हे लक्षात ठेवा. याची रेडियस किती असणार तुमची 1. हा पॉइंट किती आला तुमचा -1,0 -1,0. सो sin 180 डिग्री. सो दिस इज इक्वल टू काय फॉर्म्युला साइनचा y/r. सो हा तुमचा कोण आहे x, हा कोण आहे तुमचा y आणि हा कोण आहे तुमचा r. सो y/r 0/1 0. cos 180 cos म्हणजे काय x/r. सो -1/1 अगेन -1 -1/1 0/1 याला ठेवूया आपण. tan 180 tan y/x 0/-1. So 0/-1 is 0. This is also 0. This is also -1. So cosec 180 डिग्री याचा रेसिप्रोकल 0/1 चा रेसिप्रोकल होईल 1/0. दॅट इज युअर नॉट डिफाइंड. sec 180 डिग्री -1/1. So 1/-1. So again -1/1. That is -1. cot 180 डिग्री cot 180 0/-1 -1/0. That is not defined. थर्ड 270 डिग्री. 270 डिग्रीला हा युनिट सर्कल हा इथे येईल तुमचा 270 डिग्री. याला असं इथपर्यंत रोटेट केल्यावर पॉइंट काय होणार तुमचा P. हे y x कोऑर्डिनेट तुमचा 0 आणि y कोऑर्डिनेट किती तुमचा -1 आणि याची रेडियस अगेन ही r इक्वल टू किती तुमचा 1. हा कोण आहे तुमचा x, हा कोण आहे तुमचा y. सो नाउ sin 270 डिग्री that will be equal to y/r. So y/r -1/-1 sorry -1/1 cos 270 डिग्री. सो तो कोण आहे तुमचा x/r. सो 0/1 tan 270 डिग्री तो किती असणार तुमचा y/x. सो -1/0 -1/0. सो याची व्हॅल्यू -1, याची व्हॅल्यू 0, याची व्हॅल्यू नॉट डिफाइंड कारण डिनोमिनेटरला काय आहे तुमच्याकडे 0. सो
सो जिथं जिथं डिनोमिनेटरला 0 आहे ते काय तुमच्याकडे 100% काय असणार आहे, नॉट डिफाईन्ड. सो कोसेक 270 डिग्री हे याचा रेसिप्रोकल परत काय होणार तुमचं -1 होणार आहे. सेक 270 डिग्री 0/1 चा रेसिप्रोकल होईल 1/0 म्हणजे काय येणार तुमच्याकडे ते नॉट डिफाईन्ड. कॉट 270 डिग्री सो -1/0 चा रेसिप्रोकल होईल 0/-1 त्याची व्हॅल्यू असणार आहे तुमच्याकडे 0. सो दीज आर व्हॅल्यूज ऑफ ऑल ट्रिग्नोमेट्रिक व्हॅल्यूज ऑफ 270 डिग्री. ठीक आहे. सो तुमच्यासाठी एकच होमवर्क आहे ते 360 डिग्रीज. तुम्ही 360 डिग्रीचे सगळे ट्रिग्नोमेट्रिक रेशो शोधायचे आहेत.